मालवणी पद्धतीची कच्च्या फणसाची भाजी. फणस बाजारातून विकत आणलं आहे मी. साधारण पाव किलो फणस आहे. वरची स्किन काढून बारीक तुकडे करूनच आणले आणि अजून थोडे मी बारीक केले. त्याला उकडवून थोडंसं मी घेणार आहे. कोवळा फणस आहे, गरे नाही आहे त्याच्यामध्ये, तर थोडासा फोडी त्या मी मीठ घालून उकडवून घेणार. त्याला 1/4 कप जवळा घेतला आहे, तोसुद्धा अर्धा तास पाण्यात भिजवून घेणार आहे. काजूचे गर एक 10-12 घेतलेत, ते सुद्धा थोडेसे कोमट पाण्यात भिजत घालणार आहे. म्हणजे त्याची स्किनवरची लवकर निघते आणि त्याला जो डिंक असतो ना तो निघून जातो. आता या फणसामध्ये थोडं पाणी आणि थोडंसं मीठ घालणार आहे, म्हणजे त्यालाही तो एक डिंक चीक असतो तो निघून जातो आणि शिजवून घेतला की तो छान असा आपल्याला लवकर त्याची भाजी बनवता येते. मोठा असेल ना तर त्याला कुकरमध्ये चांगल्या 2 शिट्ट्या मारून शिजवून घ्यावं लागतं आणि मग तो विळीवर चिरावा लागतो. हा छोटा होता पण त्याच्यात गरे नव्हते. आपलं फणस उकडवून झालं आहे, तो आता बाजूला काढून घेतला आहे आणि थोडं उरलेलं पाणी होतं ते फेकून दिलं. फोडणीमध्ये राई जिरं, हिरव्या 2 मिरच्या तिखटवाल्याने साध्यावाल्या घेतल्यात, लसूण भरपूर बारीक चिरलेला, थोडंसं आलं बारीक चिरून, चवीनुसार तुम्हाला किती कमी जास्त हवं त्याप्रमाणे घ्या. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून आणि तो छान तेलामध्ये खरपूस असा परतून घ्यायचा आहे. फणस उकडताना मीठ घातलं होतं, तर फोडणीत थोडंसं चवीनुसार भाजीत तुम्हाला हवं ते तुम्ही घाला चव घेऊन. मालवणी मसाला घातला साधारण 1 चमचा, तिखट किती हवं त्याप्रमाणे. कारण आपलं पाव किलो फणस आहे, म्हणजे कापून पाव किलो, आणि जवळा आणि काजू हे साधारण आपली अर्धा किलोची भाजी तयार होते. फोडणीत थोडी कोथिंबीर घातली की खमंग वास येतो आपल्या मसाल्याला. आता भिजवलेला जवळा 2-3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचा गाळून. वाळू त्याला सुकवलेला असतो म्हणून त्याच्यात वाळू असते, त्यामुळे स्वच्छ तो चाळणीने चाळून स्वच्छ तो धुवून घ्या. त्याच्यानंतर फणस आपला शिजवलेला तो ॲड केला आहे त्याच्यात मी आणि छान असं परतून घेतलं आहे. परतल्यानंतर आहे ना अगदी त्याच्यात नावाला थोडंसं पाणी घालणार आहे, गरम पाणी घालणार आहे, थंड नाही, आणि झाकण ठेवून त्याला एक वाफ काढून घेणार आहे. म्हणजे तो फणस अजून त्या मसाल्यामध्ये छान असा शिजला जाईल आणि आपला जवळाही त्याच्यात शिजला जाईल. अगदी 2 मिनटं ती मी वाफ काढली आहे. फणस जर शिजलेला नसेल, कच्चा असेल, तर एक चांगली 10 मिनटं वाफ काढून घ्या तुम्ही, म्हणजे त्या वाफेवर तो छान भाजीत शिजतो. त्याच्यानंतर त्याच्यावर मी कैरी थोडीशी, अर्धी कैरी, आंबट तिखट चवीसाठी, टोमॅटो नाही वापरला आहे, टोमॅटोही वापरू शकता पण टोमॅटोने थोडीशी गोडूस चव येते. कैरी वापरली आहे अगदी अर्धी नावाला, तिखट आंबट चवीसाठी. ओलं खोबरं वापरलं आहे अर्ध्या वाटीपेक्षा कमी. तुम्हाला किती हवं तसं जास्त वापरा कमी वापरा त्याप्रमाणे. मी थोडंच वापरलं आहे, जास्त नाही वापरलं आहे, खूप खोबरं होतं. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि हे छान आता परतून घ्यायचं आहेत. काजू राहिलेत आपले घालायचे, काजू आत्ता नाही घालणार आहे. ओलं खोबरं घातलं आहे त्यामुळे परत 2 मिनटं ती भाजी जरा शिजवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी ओले काजू घालणार आहे. अगोदरच ओले काजू घातले तर ते शिजून पीठ होईल. मस्तपैकी सगळी भाजी अशी परतून घ्या आणि त्याला परत झाकण ठेवून 1 मिनटं वाफ द्या, म्हणजे ते काजू पण छान आतमध्ये असे स्टीम होतील. आणि त्याच्यानंतर गार्निशिंगवरून कोथिंबीर. आपली मालवणी पद्धतीची ओले काजू जवळा घालून फणसाची भाजी तयार आहे. भाकरी चपातीवर आस्वाद घ्या किंवा नुसती खा, अप्रतिम चव.